सौभाग्य, श्रद्धा आणि परंपरेचा वटपौर्णिमेचा हा सण जिल्ह्यातील महिला मोठ्या भक्तिभावाने साजरा करतात। सकाळपासूनच मंदिर परिसर आणि वडाच्या झाडांजवळ महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळाली। पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी महिला वटवृक्षाची पूजा करतात। विधिवत पूजा, व्रत आणि वडाला फेऱ्या मारून महिलांनी आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली। विशेष म्हणजे सिंधुदुर्गातील कुडाळ शहरात वटपौर्णिमेची एक अनोखी परंपराही पाहायला मिळते। इथे गेल्या 17 वर्षांपासून पुरुष मंडळी देखील वटपौर्णिमा साजरी करतात। पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी पुरुष वडाची पूजा करताना दिसतात। आज दिवसभर पावसाचा जोर असला तरी देखील या सणाचा महिला वर्गामधील उत्साह तसूभरही कमी झाला नाही। परंपरा आणि आधुनिक विचारांचा सुंदर संगम घडवणारी ही वटपौर्णिमा सिंधुदुर्गात उत्साहात साजरी झाली। वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी एकत्र जमलो। त्यानिमित्ताने सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि पतीच्या आयुष्यासाठी दीर्घायुष्य लाभू देत हीच आमची सर्वांची इच्छा।